नमस्कार, सुगरण मालवणी मेघामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे। आज आपण बेसनचं पेढो कसं बनवतो तो बघणार आहोत। अगदी मस्त असं चविष्ट बेसनचं पेढो जसं मिठाईच्या दुकानात मिळतं ना, तसंच बेसनचं पेढो घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीत कसं बनवायचं ते आज आपण पाहणार आहोत। अगदी मस्त असं चविष्ट लागतं हे बेसनचं पेढो आणि खूप बनवूक सोपं हा। अगदी बघा माव्यासारखं अगदी बेसनचं पेढो दिसतं, पण म्हणणार नाही हे आपण पेढो घरी बनवलेलो आहे। एवढं चविष्ट असं माव्यासारखं बेसनचं पेढो अगदी कमी सामानात तयार होणार आणि झटपट असं बेसनचं पेढो। तर चला सुरुवात करूया आपण। त्यासाठी मी गॅसवर पॅन ठेवलेला हा। पॅन किंवा कढई तुम्ही का असात त्या घेऊ शकता आणि त्यामध्ये आपण घेणार आहोत अर्धा कप बेसन। मापासाठी तुम्ही घरातलं खायचं पण कप घ्यावा आणि त्याच मापानं आपण घेणार आहोत मैदा अर्धा कप। म्हणजे बेसन जेवढा घेणार तेवढाच मैदा पण घ्यायचा, दोन्ही सम प्रमाणात। मग आता खायचं कप किंवा वाटी पण तुम्ही घेऊ शकतास मोजू का। आणि आता हे आधी 2 मिनिट आपण असं मिक्स करून घ्यायचं आहे बेसन आणि मैदा। आणि त्यामध्ये आता आपण तूप घालूया। तर तूप मी अर्धा कप घेतलेला आणि 2 चमचेवर जास्त, जरा तूप जास्त लागतं किंवा डालड्यात पण बनवू शकतास तुम्ही। आणि आता तूप आणि मस्त सगळ्या तुपामध्ये आपण बेसन आणि मैदा चांगलं भाजून घ्यायचं, अगदी मस्त लालसर थोडं वयसर। आणि बेसनाचं आणि मैद्याचं कच्चेपणा जायचं आपण भाजून घ्यायचं, म्हणजे वादवायचं नाही तर खाताना आपण। तर आता चांगलं असं भाजून घेऊया। बघा आता घीमुळे कसं बेसन मस्त असं ओलसर झालेला, अगदी खूप चविष्ट लागतं। अगदी माव्यासारखं पेढो लागतं आणि कमी सामानात तयार होणार असल्यामुळे आपल्या घरामध्ये सगळं हे सामान उपलब्ध असा। या दिवाळीत तुम्ही नक्की करून बघा, तुमका खूप आवडतं हे बेसनचं पेढो। अगदी चविष्ट असं हे बेसनचं पेढो लागतं। आता बघा मस्त असं आपलं बेसन पण चांगला भाजत इलेला। पहिला कसं वलसर वाटत होतं, आता मस्त असं सुक्या वयत इलेला। असंच अजून थोड्या वेळाने थोडंसं पातळ होणार अजून बेसन। तसंच आपण त्याला मस्तपैकी मिक्स करत राहायचं आहे। गॅस अगदी लोवर ठेवायची, जास्त हाय नाही, अगदी लोवर आपण सगळं बेसन आणि मैदा भाजून घ्यायचं आहे। बघा अगदी मावं असतं ना दुकानात मिळतं तसंच अगदी आपलं मिश्रण तयार झालेला तसंच दिसतं की नाही। बघा मस्त असं भाजलेलं मावं। आता हे बघा मिश्रण पहिल्यापेक्षा परत पातळ झालेलं। आता आपण कसंच या पातळ मिश्रण मस्त असं फिरवत भाजत घ्यायचा। आणि आपण अशाच पद्धतीचा बेसन लागणारा, कारण आपण यामध्ये नंतर पिठी साखर घातली की मग परत हे घट्ट होणारा, त्यामुळे असाच पातळ असा पीठ आहे। पुन्हा आपण अर्धा कप मैदा आणि अर्धा कप बेसनामध्ये आपण अर्धा कप तूप लागतं। तर बेसन भाजून 5 मिनटं झालेली आहेत। बघा पहिल्यापेक्षा मस्त असं कलर चेंज झालेलो आहे आणि असंच आता कलर चेंज होईपर्यंत आपण अजून 5 मिनटं भाजून घेऊया। म्हणजे टोटल 10 मिनटं तरी लागतं ते बेसन भाजू का एकदम लो गॅसवरती। तर बघा मस्त कलर एकदम बघा मस्त लालसर असं वयत इलेलं। पूर्ण बेसनाचं आणि मैद्याचं कच्चेपणा गेलेलं, पूर्ण मस्त चांगला भाजला गेलेला, खमंग असं सुगंध सगळ्या घरात पसरलेलो आहे। एवढं मस्त असं सुगंध येतात। जेवढं चांगलं बेसनाने भाजाल तेवढंच पेढ्याची चव एकदम मस्त येते आणि जास्त काळ टिकतं। आता हे बघा मिश्रण चांगला भाजला गेलेला मस्त असा। आता आपण काय करायचं आहे, गॅस करूची बंद। आणि बेसन चांगला भाजले गेल्यामुळे 10 मिनटं झाली किंवा थोडा बेसन लालसर झाला की समजून जायचं आपला गॅस बंद करूची। आणि ह्या मिश्रणात आपण असाच मिक्स करीत थोडाच थंड करून घ्यायचा आहे चांगला। बघा मस्त असा किंवा तुम्ही फॅनवर पंख्यावर पण ठेवू शकता, पंख्याखाली ठेवून पण तुम्ही हे मिश्रण थंड करून घेऊ शकता। अगदी पूर्ण असं थंड होऊ का ह्या। आणि दिसक बघा एकदम स्मूथ असं मिश्रण आपलं तयार झालेला। मी दाखवलेल्या रेसिपी जर तुमका आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करू विसरू नका। सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचा। तर बघा मस्त आपलं मिश्रण अगदी पूर्णपणे थंड झालेला, असाच पूर्णपणे थंड करून घ्यायचं आणि नंतरच आपण याच्यामध्ये पिठी साखर घालूची आहे। तर अर्धा कप मी हे पिठी साखर घालते, अर्धा कप बेसन आणि अर्धा कप मैद्यासाठी, म्हणजे टोटल 1 कप आपण बेसन आणि मैदा मिक्स करून घेतलेला आणि त्याच्यामध्ये अर्धा कप पिठी साखर घालतो। आता गोड तुमका जितपत आहे त्या हिशोबाने तुम्ही साखर घालू शकता। जास्त आहे असं तर थोडी जास्त घालू शकतात, 1-2 चमचे, आणि कमी आहे असं तर थोडी कमी करा। बघा
पहिला किती पातळ दिसत होता बघितलंच, बेसनचं आणि मिश्याचं मैद्याचं मिश्रण. आता बघा साखर मिक्स केल्यानंतर लगेचच घट्ट झाला. आणि हे आता पेढे आपण पटापट बनवून घेऊ काय. आणि हे मिश्रण आता लगेचच पटापट असा घट्ट होत जाईल. त्यामुळे असं पटापट थोडंसं अगदी छोटंसं घोळं घ्यावायचं आणि ते असं गोल थोडंसं हातानं करीत घ्यायला असतं. ते कारण पेढ्याचं शेप द्यायचं. थोडंसं असं 2 हातामध्ये असं फिरून घ्यावायचं छोटंसं बॉल आणि थोडंसं हलक्या हातानं दाबायचं. या दिवाळीत तुम्ही हे बेसनचं पेढं नक्की करून पहा. भाऊबीजेत सगळ्यांना आवडाच. आता थोडंसं पेढ्यासारखं आपण शेप देऊया हलक्या हातानं दाबून. बघा अगदी दुकानात भेटतात तसंच पेढं दिसतं की नाही. अगदी सहज सोप्या पद्धतीने आपण बनवलेला. तुम्ही असंच पण खाऊ शकतास किंवा अगदी थोडेसे ना बदाम आणि पिस्त्याचे बारीक बारीक तुकडे करून घेतले आणि ते लावले. दिसाक पण मस्त दिसतं. अगदी हलवाच्या मिठाईच्या दुकानात मिक्स भेटतात तसंच अगदी मस्त आपण बनवलेलो हा. अगदी बघा किती मस्त सोपं आहे बनवू का. 2 हाताने गोल करायचं असं. थोडंसं असं बाजूसून चपटं असं केलं की अगदी दुकानात असतात तसं, मिठाईच्या दुकानात असतं तसंच अगदी शेप येईल. आणि वरतून थोडंसं आपण बदाम आणि पिस्त्याचं काप किंवा नाही लावला तरी चालाल, पण दिसाक छान दिसतं म्हणून अगदी सणांका वगैरे आता आपण भाऊबीजेक वगैरे बनवलं तर छान दिसाक म्हणून अगदी असं थोडंसं वरतून लावला की दिसतं पण बघा किती छान. तसेच आपण बेसनचे पेढे बनवून झालेले आहेत मस्त असे बघा किती सुंदर दिसतात. 1 कप बेसनपासून अर्धा कप बेसन आणि अर्धा कप मैद्यापासून अर्धा किलोपेक्षा थोडेसे जास्त असे आपले पेढे तयार होतात. तर तुम्ही नक्की बनवा आणि माका सांगूक विसरू नको तुमका हे बेसनचे पेढे कसे वाटले. आणि अशाच छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. म्हणजे मी तुमका मस्त मस्त रेसिपी करून दाखवीन. अगदी सोप्या भाषेत आपल्या मालवणी भाषेत असतील. तुमका लय आवडतील आणि तुम्ही नक्की करून बघशाल याची माका खात्री आहे.